नमस्ते. 20 मार्च हा बासी मर्ढेकरांचा स्मृतिदिन. या निमित्ताने आपण त्यांच्या कवितेविषयी बोलूया. मराठी सारस्वतात संतांचे संत साहित्य, नंतर पंडित कवींचे पंत साहित्य आणि त्यानंतर शाहिरांचे तंतुवाद्ये घेऊन म्हटले जाणारे तंत साहित्य ही पर्वे झाली. त्यानंतर रविकिरण मंडळाचे कवी हे प्रेमकविता लिहित असत. पण मर्ढेकरांनी या सर्व ठराविक विषयांना छेद देत नवकविता लिहिण्यास सुरुवात केली. विद्वानांना मान्य नसलेले विषय आणि शब्द कवितेत सर्रास येऊ लागले. म्हणून काहींनी या काव्यास जंतुकाव्य असेही म्हणून हिणवले. दुसऱ्या महायुद्धानंतर आलेली विफलता, बकालपणा हे सुद्धा या काव्यास कारणीभूत आहे. मर्ढेकरांची फलाटदादा ही कविता पाहूयात आपण. रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती अनेक गाड्या येत असतात, जात असतात. काही मालगाडी असते, पॅसेंजर असते. अनेक प्रवासी वेगवेगळ्या प्रकारचे येत असतात, जात असतात. आणि मग हे सर्व प्लॅटफॉर्म पाहत असतो, अनुभवत असतो. या प्लॅटफॉर्मलाच मर्ढेकरांनी बोलते करण्याचा प्रयत्न केला आहे. वरवर पाहता हे आपणास एका रेल्वेच्या प्लॅटफॉर्मला उद्देशून आहे असे दिसते. पण याही शिवाय या विश्वामध्ये असे आहे एक कालचक्र की त्यामध्ये या कालचक्रामध्ये कित्येक युग आली गेली, कित्येक प्रकारची माणसं आली गेली. पण या कालचक्राला जणू काही कवी विचारत आहे असं मला वाटतं. बघूयात कविता. फलाट दादा येते गाडी जाते गाडी, फलाट दादा आली ही पण शिंगल पडला गेली गाडी. हिम्मत तुमची खरी पहाडी, फलाट दादा कितक गेला गडी तुडवणी छातीवरती तुम्हास समदा. फलाट दादा येते गाडी जाते गाडी, फलाट दादा आली ही पण शिंगल पडला गेली गाडी. फलाट दादा इंजिनवाली पसंद पहिली बपकेदार, का आता ही इलेक्ट्रिकची नकटी नागिन तल्लखतार. फलाट दादा इंजिनवाली पसंद पहिली भपकेदार, का आता ही इलेक्ट्रिकची नकटी नागिन तल्लखतार. किती पायांनी छोट्या मोठ्या मऊ चामडी गेला हुंगन, किती पायांनी छोट्या मोठ्या मऊ चामडी गेला हुंगन. किती बुटांच्या ठोकर टाचा फलाट दादा गेला पचवून. सपाट नाजूक नखरे बाज, सपाट नाजूक नखरे बाज बिलगून गेल्या किती चपल्या. किती रांगडी ठसकेदार वहाण गेली दावीत टिकल्या. सपाट नाजूक नखरे बाज बिलगून गेल्या किती चपल्या. किती रांगडी ठसकेदार वहाण गेली दावीत टिकल्या. फलाट दादा बोला ओ तुम्ही, फलाट दादा बोला ओ तुम्ही, आली गाडी गेली गाडी. फलाट दादा बोला ओ तुम्ही, आली गाडी गेली गाडी. परीन हसला अथवा रडला, राम रामचा फुपाट हरघडी. किती बावटे वाले दादा, किती बावटे वाले दादा मुछीदार अन मुछी बगर बी. किती बावटे वाले दादा मुछीदार अन मुछी बगर बी. हमाल पोर्टर निळे तांबडे तुम्ही पाहिले हजर जवाबी. पचक पान ह्य कुणी थुंकले, पचक पान ह्य कुणी थुंकले, कुणी मायेचे निरोप दिधले. पचक पान हे कुणी थुंकले, कुणी मायेचे निरोप दिधले. बिडी माचीस कुणी इकीत फिरले, इवलायती कुणी मुके घेतले. पचक पान हे कुणी थुंकले, कुणी मायेचे निरोप दिधले. बिडी माचीस कुणी इकीत फिरले, विलायती कुणी मुके घेतले. हर गार्डाची न्यारी शिट्टी, हर ड्रायव्हरचा न्यारा हात. तुम्हास दादा ठाऊक आहे परसमद्यांची बारीक बाद.
हर गार्डाची न्यारी शिट्टी, हर ड्रायव्हरचा न्यारा हात. पर तुम्हास दादा ठाऊक आहे या समद्याची बारीक बात. बोला ओ तुम्ही, बोला ओ तुम्ही, बोला ओ तुम्ही, फलाट दादा आली गाडी. उरात गुपिते कितीक तुमच्या, बोला ओ तुम्ही, गेली गाडी. किती तोऱ्याने ऐट बाज अन, किती तोऱ्याने ऐट बाज अन, दिमाख दावीत घेत सलामी. थ्रू गाडी ही येई जाई झगाळ जनुकी राणी वाणी. किती तोऱ्याने ऐट बाज अन, दिमाख दावीत येत सलामी. थ्रू गाडी ही येई जाई झगाळ जनुकी राणी वाणी. मनात ठसली फलाट दादा, मनात ठसली फलाट दादा, झोकदार ही पल्लेवाली. फटाकडी वालो कलगाडी, चटक चांदणी थिल्लर पटली. मनात ठसली फलाट दादा, झोकदार ही पल्लेवाली. फटाकडी वालो कलगाडी, चटक चांदणी थिल्लर पटली. लटांबराची गबाळ संथ, लटांबराची गबाळ संथ, मालगाडिका बोल घेवडी. बरी वाटली ऐस पैसशी, घरलक्ष्मी जणू येडी बाबडी. फलाट दादा बोला बोला, फलाट दादा बोला बोला, मिस्किल शिंगल हिरवा झाला. फलाट दादा बोला बोला, मिस्किल शिंगल हिरवा झाला. गेली गाडी फलाट दादा, आता तरी ओ बोला बोला. मिस्किल शिंगल भोळा सांधा, मिस्किल शिंगल भोळा सांधा, सीधे रूळ निखडी गोमटी. कुरूप काळी पाठ लावता, ज्या जीवाला धरले पोटी. या समद्यांच्या गोष्टी सांगा, या समद्यांच्या गोष्टी सांगा. फलाट दादा आली गाडी, बोला ओ तुम्ही, पाठ टेकतो. शिंगल पडला गेली गाडी. फलाट दादा, फलाट दादा, फलाट दादा, फलाट दादा, बोला ओ तुम्ही, गेली गाडी. बोला ओ तुम्ही, बोला ओ तुम्ही, फलाट दादा, फलाट दादा, फलाट दादा. दुसऱ्या महायुद्धानंतर आलेली विफलता, विषण्णता मर्ढेकरांच्या कवितेमध्ये अनेक ठिकाणी दिसून येते. ही कविता त्यातलीच एक आहे. प्रेमाचे लवाळे, सौंदर्य नवाळे शोधू आसपास, आसपास मुर्द्यांची रास, यंत्रातून आग, गोळ्यांचे पराग, विमानाचे हल्ले, बेचिराग जिल्हे, रक्ताची थारोळी, अपंग आरोळी. बेभानले मन, रोखता संगीन, विटली ही काया. देशावर माया, कुणाच्या कोणाची. पडत्या फळाची आज्ञा होता वीर, हाती घेई शिर, कुणाचे कशाला, भाकरी पोटाला. अशी जरी सारी परिस्थिती आहे तरीही कवीचं संवेदनशील मन जेव्हा शिशिर ऋतू येतो आणि झाडाची पानं गळू लागतात तेव्हा व्याकुळ होतं. आणि काय विचारते बघा शिशिरागम या कवितेतून. शिशिर ऋतूच्या पुनरागमे एक एक पान गळावया, शिशिर ऋतूच्या पुनरागमे एक एक पान गळावया. का लागता मज येतसे, न कळे उगाच रडावया. शिशिर ऋतूच्या पुनरागमे एक एक पान गळावया. का लागता मज येतसे, न कळे उगाच रडावया. पानात जी निजली इथे इवली सुकोमल पाखरे, पानात जी निजली इथे इवली सुकोमल पाखरे. जातील सांग आता कुठे, निष्पर्ण झाडीत कापरे. जातील सांग आता कुठे, निष्पर्ण झाडीत कापरे. मर्ढेकरांची आणखी एक अतिशय सुंदर अशी कविता आहे. पाहूयात कविता. दवात आलीस भल्या पहाटी, दवात आलीस भल्या पहाटी, शुक्राच्या तोऱ्यात एकदा. दवात आलीस भल्या पहाटी, शुक्राच्या तोऱ्यात एकदा. जवळून गेलीस पेरीत आपुल्या, तरल पावला मधली शोभा. जवळून गेलीस पेरीत आपुल्या, तरल पावला मधली शोभा. अडलीस आणिक पुढे जराशी, अडलीस आणिक पुढे जराशी, पुढे जराशी हसलीस. मागे वळून पाहणे विसरलीस का, मागे वळून पाहणे विसरलीस का. विसरलीस का हिरवे धागे,
लक्ष कुठे अन कुठे पिपासा, लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा. लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा. डोळ्यामधल्या डाळिंबांचा सांग धरावा कैसा पारा. अनोळख्याने ओळख कैशी, अनोळख्याने ओळख कैशी, गतजन्मीची द्यावी सांग. अनोळख्याने ओळख कैसी, गतजन्मीची द्यावी सांग. कोमल ओल्या आठवणींची एथल्याच जर बुजली रांग. कोमल ओल्या आठवणींची एथल्याच जर बुजली रांग. तळहाताच्या नाजूक रेषा, तळहाताच्या नाजूक रेषा, कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या. तळहाताच्या नाजूक रेषा, कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या. तांबूल निर्मल नखावरी अन शुभ्र चांदण्या कुणी गोंदाव्या. तांबूल निर्मल नखावरी अन शुभ्र चांदण्या कुणी गोंदाव्या. दवात आलीस भल्या पहाटी, दवात आलीस भल्या पहाटी, अभ्रांच्या शोभेत एकदा. दवात आलीस भला पहाटी, अभ्रांच्या शोभेत एकदा. जवळून गेलीस पेरीत आपुल्या, जवळून गेलीस पेरीत आपुल्या. मंद पावला मधल्या गंधा, मंद पावला मधल्या गंधा.